Official language day. Asmita is in. This day marks the inclusion of Konkani as an official language of Goa as per the 8th schedule of the Indian Constitution and granted recognition in the Indian Constitution. ताजे खातीर चार लायन पर आमी मरे या तेव्हा सांगता एप्रिल महिन्याचो 9वो दीस विश्वाचो कोंकणी दीस ऑगस्ट महिन्याचो दीस तो 20 गोंयचो तो अस्मिताय दीस कोंकणी म्हजी आवय भास आईन म्हाका दिल्ली ती भास गोड गोड मोवाची भास म्हजी ती हिंगाची भास. आता हे भजनाचे लाईन्स बरयल्या उमेश भट आमच्या जन्मदेचो चल्ला तो बच्चो आणि एक दीस रिक्वेस्ट केले कॅन यू कंपोज इट अँड ऑल ऑफ ए सडन अशी येयले आणि द लेटर्स वेर ब्युटिफुली सिटिंग इन इट फॉर द फर्स्ट टाइम. नागपंचमीचो परवा घोषू देवालयांतू अति विशेषू तुंची मुवासुकी आदिशेषू दूर करता तू अंगेलो दोषू नागपंचमीचो परवा शयन तुझेरी लक्ष्मीनाथू भूषण करता पार्वतीनाथू जगातून तुझी प्रत्यक्ष देऊ संसार संपूजित नागदेऊ नागपंचमीचो परवा विधिवत पूजनादि अभिषेक क्षीर पंचामृत स्वादुदक आराधन करता नागदेवाक अभिवृद्धी जाता सकुटुंबाक नागपंचमीचो परवा देवालयांतू अति विशेषू नागपंचमीचो परवा